Hello friends, I am your science teacher Ganesh Kaskar from Science Academy Down. Friends, in today's third lecture on the chemical reactions and the equation, we are going to discuss about the different conventions used while writing the chemical equation. तर मित्रांनो, आज आपण या लेक्चर मध्ये अभ्यासणार आहोत की एखादं केमिकल इक्वेशन लिहिण्यासाठी जे वेगवेगळे कन्व्हेन्शन्स यूज केले जात असतात ते कोणते असतात. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण अगोदर अभ्यासू What is the chemical equation? आपण सेकंड लेक्चर मध्ये अभ्यासलो होतं केमिकल इक्वेशन म्हणजे काय, पण मी परत एकदा मुद्दाम रिपीट करतो. व्हॉट इज द केमिकल इक्वेशन? द रिप्रेझेंटेशन ऑफ ए केमिकल रिएक्शन the representation of a chemical reaction in a condensed form by using chemical formulae is called as chemical equation. तर मित्रांनो, आपण केमिकल इक्वेशन म्हणजे काय डिफाइन केलेलं आहे. मी आता एक एक्झाम्पल सुद्धा देणार आहे की त्याच्यामुळे तुम्हाला हे समजायला फार सोपं जाईल. अगोदर एक एक्झाम्पल पाहू. फेन झिंक डस्ट, डस्ट म्हणतोय म्हणजे तो कोणत्या फॉर्म मध्ये असणार आहे? सॉलिड फॉर्म. when zinc dust is added into blue colored solution of the copper sulfate aqueous, it gives, मित्रांनो पहा आपल्याला काय मिळतंय, ZnSO4 aqueous plus copper solid plus heat. तर मित्रांनो, हे आहे एक आपलं केमिकल इक्वेशन. मग केमिकल इक्वेशन म्हणजे काय तुमच्या लक्षात आलं? द रिप्रेझेंटेशन ऑफ ए केमिकल रिएक्शन. हे केमिकल रिएक्शनचे एक रिप्रेझेंटेशन आहे इन अ कंडेन्स फॉर्म. मित्रांनो, झिंक मी असा नाही लिहिला झिंक ZINC, तर मी कसा लिहिला तो झिंक, तो त्याच्या केमिकल फॉर्मच्या स्वरूपात लिहिलेला आहे झिंक. मी कॉपर सल्फेट शब्दात नाही लिहिले, मी कसं लिहिलं CuSO4, त्याचा केमिकल फॉर्म्युला यूज केलेला आहे आपण. बाय युजिंग दी केमिकल फॉर्म्युली याला आपण म्हणत असतो केमिकल इक्वेशन. द रिप्रेझेंटेशन ऑफ ए केमिकल रिएक्शन in a condensed form by using the chemical formulae is called as the chemical equation. तर मित्रांनो, आता आपण अभ्यासणार आहोत different conventions which are used while writing the chemical equation. तर मित्रांनो, अतिशय सिंपल आहे. हा लेंदी पॉइंट आहे, त्यामुळे सगळे पॉइंट्स इथे लिहिणं शक्य नाही, पण मी रिपीट करत जाईल मुद्दाम, ते तुम्ही समजून घ्यायचे आहेत. तर त्याच्यामधील फर्स्ट कन्व्हेन्शन आहे रिएक्टंट्स आर रिटन ऑन दी लेफ्ट हँड साइड ऑफ द इक्वेशन व्हाईल प्रोडक्ट्स आर रिटन ऑन दी राईट हँड साइड ऑफ द इक्वेशन. तर मित्रांनो, मी मुद्दाम हे एक्झाम्पल अगोदर यासाठी मांडलेलं आहे. मी जसं कन्व्हेन्शन सांगत जाईल तसं मी तुम्हाला एक्झाम्पलच्या सहाय्याने एक्सप्लेन करत जाईल, त्यामुळे तुम्हाला ते समजायला फार इझी जाईल. पहा, तर पहिलं कन्व्हेन्शन आहे केमिकल इक्वेशन लिहित असताना, ते म्हणजे इन अ केमिकल इक्वेशन रिएक्टंट्स आर रिटन ऑन दी लेफ्ट हँड साइड. तर रिएक्टंट कोणत्या साइडला असतात? लेफ्ट हँड साइडला असतात. तर हे कोण आहेत आपले आता? रिएक्टंट्स. अँड प्रोडक्ट्स आर रिटन ऑन दी राईट हँड साइड. तर हे कोण झाले? आपले प्रोडक्ट झाले. पुढे म्हणतोय आपण an arrow, पहा, an arrow heading towards the product is written between the reactant and the products. तर आपण एक arrow लिहिणार आहोत, तो या प्रकारे असेल, its head is towards the product. तर मित्रांनो, जसं की रिएक्टंट आणि प्रोडक्ट हे लिहित असताना प्रोडक्टच्या साईडला आपण काय केले? त्याचं हेड केलेलं आहे. an arrow heading towards the product is written in between the reactant and the product. ओके, तर मित्रांनो, हे आपण पहिलं साइन कन्व्हेन्शन्स पाहिलेलं आहे. आपण पुढे बोलतोय इफ द रिएक्टंट्स, पहा, इफ द रिएक्टंट्स ऑर द प्रोडक्ट्स आर प्रेझेंट इन मोर नंबर, म्हणजे याचाच अर्थ असा, इफ दे आर प्रेझेंट इन मोर दॅन वन नंबर, देन द प्लस साइन इज यूज इन बिटवीन देम.
जर रिएक्टंट एकापेक्षा जास्त असेल किंवा तयार होणारे प्रोडक्ट्स हे एकापेक्षा जास्त असतील तर आपल्याला त्यांच्यामध्ये कोणतं साइन द्यावं लागणार आहे? प्लस साइन. तर मी इथे शॉर्टकट मध्ये म्हणतो यूज ऑफ प्लस साइन. तर मित्रांनो आपण सेकंड मध्ये सांगितलं इफ द रिएक्टंट्स और प्रोडक्ट्स आर टू और द मोर देन दे लिंक विथ अ प्लस साइन इन बिटवीन देम. तर आपण त्यांच्यामध्ये काय मांडणार आहोत? प्लस साइन मांडणार आहोत. जसं की ते झिंक प्लस कॉपर सल्फेट. हा रिएक्टंट्स एकापेक्षा जास्त होते. ओके फ्रेंड्स, तर हे दुसरं कन्व्हेन्शन आपण सांगितलं. इफ द रिएक्टंट्स और द प्रोडक्ट्स आर प्रेझेंट इन मोर नंबर देन दे आर लिंक्ड बाय युजिंग द प्लस साइन इन बिटवीन देम. जसं की या एक्झाम्पल मध्ये आपण प्लस साइन वापरलेला आहे. आपण थर्ड मध्ये सांगतोय टू मेक द केमिकल इक्वेशन मोर इन्फॉर्मेटिव्ह. टू मेक केमिकल इक्वेशन मोर इन्फॉर्मेटिव्ह. तर मित्रांनो आपल्याला काय करावं लागतंय पहा. टू मेक द केमिकल इक्वेशन मोर इन्फॉर्मेटिव्ह वी हॅव टू मेन्शन द फिजिकल स्टेट ऑफ ऑल द रिएक्टंट अँड द प्रोडक्ट्स ॲट दिअर सफिक्सेस और ॲट दिअर बेसेस. म्हणजेच मित्रांनो जे आपण सिम्बॉल्स यूज केलेले आहेत हे जे केमिकल इक्वेशन आहे ते जास्त इन्फॉर्मेटिव्ह होण्यासाठी म्हणजेच आपल्याला सगळी क्लिअर इन्फॉर्मेशन या इक्वेशन पासून मिळण्यासाठी आपल्याला त्यांच्या जे फिजिकल स्टेट्स आहेत त्यांच्या सफिक्सला मेन्शन करणं. सिम्बॉलचे जे सफिक्स आहेत हे जे सिम्बॉल्स आहेत त्यांच्या सफिक्सला मेन्शन करणं अपेक्षित आहे. जसं की झिंक सॉलिड फॉर्म मध्ये म्हणून मी इथे वापरला एस. एस फॉर द सॉलिड. AQ aqueous इफ द सोल्युशन्स आर इन दी वॉटर. जर आपण तयार केलेले सोल्युशन्स हे वॉटर मधील असतील तर आपण AQ aqueous साठी वापरणार. इफ इट इज अ सॉलिड S. इफ इट इज अ लिक्विड L. इफ इट इज अ गॅस G. and if the solutions are prepared in the water then we have to use the AQ aqueous. Okay, S for solid, L for liquid, G for gaseous and AQ for aqueous means the solutions which are produced in the or prepared in the water. Fourth one, if the product form is in the gaseous state, the तयार होणार हा product gaseous state मध्ये असेल, then instead of the G we can write this symbol, we can write the a upward headed arrow. तर मित्रांनो जसं की कार्बन प्लस ऑक्सिजन, कार्बन सॉलिड इन स्टेट, ऑक्सिजन गॅसियस स्टेट आणि तयार होणार प्रोडक्ट कोण आहे? CO2 गॅस. इफ इट इज लिबरेटेड इन दिस रिएक्शन, जर तो या रिएक्शन मध्ये लिबरेट होत असेल, तो एस्केप होत असेल, बाहेर पडत असेल, तर आपल्याला an arrow pointing in the upward direction हा आपल्याला यूज करावा लागतो. इन्स्टेड ऑफ द G, G या सिम्बॉलच्या ऐवजी आपण काय करू शकतो? an arrow which is pointing in the upward direction, तो आपण इथे सिम्बॉलच्या पुढे रिप्रेझेंट करू शकतो. तर आपण फोर्थ मध्ये आपण असं सांगितलं if the gas is produced in the chemical reaction, जर त्या chemical reaction मध्ये gas produce होत असेल and if it get escape out, जर तो escape होत असेल then it is indicated by using an arrow pointing its head in the upward direction. Okay friends, त्यालाच पुढे आपण कंटिन्यू करतोय. if the precipitate is produced in the solution, जर त्या सोल्युशन मध्ये प्रेसिपिटेट तयार होत असेल. मित्रांनो प्रेसिपिटेट म्हणजे आपण त्याला मराठीमध्ये साका म्हणतो. प्रेसिपिटेट, व्हाईट प्रेसिपिटेट जर प्रोड्यूस होत असेल then we have to use the symbol, that is we have to use that arrow whose head is pointing in the downward direction. तर मित्रांनो याच्यामध्ये जो आपल्याला प्रेसिपिटेट मिळणार आहे, ज्याचा प्रेसिपिटेट मिळतो त्याच्या समोर आपल्याला तो सिंगल हेडेड एरो दाखवावा लागणार आहे डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये. एक एक्झाम्पल असू द्या. मी जर म्हणलं सिल्वर नायट्रेट, जर या सिल्वर नायट्रेटची रिएक्शन आपण केली सोडियम क्लोराईड बरोबर, तर मित्रांनो याच्यापासून आपल्याला मिळणार आहे NaNO3 सोडियम नायट्रेट प्लस AgCl. हा जो AgCl मिळालेला आहे इट इज इन द प्रेसिपिटेटेड फॉर्म. प्रेसिपिटेट म्हणजे तो एक आपल्याला व्हाईट प्रेसिपिटेट साखा मिळतो and therefore we have to use the arrow having the head pointing in the downward direction. तर मित्रांनो तुम्हाला हे दोन्ही सिम्बॉल लक्षात आले असतील. जर गॅस लिबरेट होत असेल केमिकल रिएक्शन मध्ये तर आपल्याला काय यूज करायचं आहे? an arrow having the
हेड इन दी अपवर्ड डायरेक्शन और पॉइंटिंग इन द अपवर्ड डायरेक्शन, आणि जर आपल्याला प्रेसिपिटेट मिळत असेल, साका मिळत असेल त्याच्यामध्ये, तर आपल्याला काय यूज करावं लागणार आहे, एन एरो हॅव्हिंग दी और पॉइंटिंग इट्स हेड इन दी डाउनवर्ड डायरेक्शन. पुढे जातो आपण फिफ्थ वन, फेम हीट इज ऍब्झॉर्ब ड्युरिंग द केमिकल रिएक्शन. तर मित्रांनो, जर केमिकल रिएक्शन होत असताना जर हीट ऍब्झॉर्ब केली जात असेल तर देन इट इज रिटन ऑन दी arrow which is pointing in the direction of the product. Okay, पहा, calcium carbonate when heated to form calcium oxide plus carbon dioxide. The calcium carbonate which is in the solid form, when it is heated, it also produces the calcium oxide in solid form and CO2 in the gaseous form. If आपल्याला माहिती आहे कॅल्शियम कार्बोनेटला हीट करतोय आपण, म्हणजे कॅल्शियम ऑक्साईड मध्ये आणि कार्बन डायऑक्साईड मध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला कॅल्शियम कार्बोनेटला हीट द्यावी लागते. इट मीन्स दॅट कॅल्शियम कार्बोनेट ऍब्झॉर्ब द हीट ड्युरिंग दिस प्रोसेस. तर मग आपण काय सांगतो, कन्व्हेन्शन पहा, इफ ड्युरिंग एनी केमिकल रिएक्शन हीट इज ऍब्झॉर्ब देन इट इज रिटन अबोव द एरो विच इज पॉइंटिंग towards the or pointing in the direction of the products by the symbol triangle. तर आपण हा सिम्बॉल ट्रायंगल हा सिम्बॉल वापरणार आहोत जर एखाद्या केमिकल रिएक्शन मध्ये हीट ऍब्झॉर्ब केली जात असेल तर तो रिप्रेझेंट करण्यासाठी. और इफ ड्युरिंग एनी केमिकल रिएक्शन हीट इज लिबरेटेड, जर एखाद्या केमिकल रिएक्शन मध्ये हीट लिबरेट होत असेल म्हणजे हीट बाहेर पडत असेल तर मात्र ही जी हीट आहे आपण ऑन दी प्रोडक्ट साइडला रिप्रेझेंट करणार आहोत. जसं की या एक्झाम्पल मध्ये मित्रांनो लक्षात घ्या, झिंक ज्यावेळेस आपण कॉपर सल्फेट मध्ये ऍड करतो आपल्याला झिंक सल्फेट आणि कॉपर मिळतो. दिस इज एक्झोथर्मिक रिएक्शन. एक्झोथर्मिक मीन्स इन दिस रिएक्शन द हीट इज लिबरेटेड. या रिएक्शन मध्ये हीट बाहेर पडते. देअरफॉर दिस हीट इज रिटन ऑन दी साइड ऑफ दी प्रोडक्ट. तो प्रोडक्ट साइडला आपण ती हीट लिहिलेली आहे. तुम्हाला डिफरन्स लक्षात आला असेल. मी परत एकदा रिपीट करतो. इफ ड्युरिंग एनी केमिकल रिएक्शन हीट इज ऍब्झॉर्ब देन this heat is written in the form of triangle above the arrow which is pointing in between or we can say which is written in between reactant and the products. And second one, if during the chemical reaction heat is liberated, जर एखाद्या chemical reaction मध्ये heat liberate होत असेल then this heat is represent or written on the right side of the product or on the side of the product. पुढे जातो मित्रांनो आपण, टू फुलफिल दी एनी इक्वेशन, जर आपल्या एखादी इक्वेशन मधल्या सर्वच्या सर्व कंडिशन फुलफिल करायचे असतील, जसं की प्रेशर यूज केला जातोय, कॅटलिस्ट यूज केला जात असेल, देन दिस कंडिशन्स आर रिटन आयदर अबोव और बिलो दी. These conditions are written either above or below the arrow which is placed in between the reactant and the products. मित्रांनो याचा अर्थ असा, to fulfill the conditions such as the pressure, temperature or the use of the, or presence of the catalyst, या सर्व कंडिशन जर आपल्याला एखाद्या केमिकल रिएक्शन मध्ये जर दाखवायचे असतील तर ऑल दिस कंडिशन्स आर रिटन आयदर अबोव और बिलो दी एन एरो विच इज प्लेस्ड और विच इज रिटन इन बिटवीन द रिएक्टेंट अँड द प्रोडक्ट. रिएक्टेंट प्रोडक्टच्या मध्ये जो एरो आहे त्याच्यावरती किंवा आपण खालती या कंडिशन लिहू शकतो. जसं की आपल्याला माहित आहे, एक एक्झाम्पल घेतो आपण, हायड्रोजनेशन ऑफ व्हेजिटेबल ऑइल. आपण व्हेजिटेबल ऑइल घेतलं, आता साहजिकच ते ऑइल म्हणजे लिक्विड फॉर्म मध्ये असेल. व्हेन इट्स हायड्रोजनेशन इज कॅरीड आउट, ऍडिशन ऑफ दी गॅस. मित्रांनो आता पहा, इन ड्युरिंग दिस प्रोसेस 60 डिग्री सेल्सियस टेम्परेचर इज यूज अँड द निकेल इज द कॅटलिस्ट यूज इन दिस रिएक्शन. दिस रिएक्शन इज कॅरीड आउट ॲट द टेम्परेचर 60 डिग्री सेल्सियस and in presence of the nickel catalyst, and the product obtained is the वनस्पती घी. वनस्पती घी. तर मित्रांनो आता या रिएक्शन मध्ये ज्या दोन कंडिशन आलेल्या आहेत ते म्हणजेच कोणते, टेम्परेचर आणि ते कोण वापरले आपण, कॅटलिस्ट. हे आपण लिहित असताना कुठे लिहिले आहेत, आयदर अबोव और बिलो दी एरो which is present or which is placed in between reactant and the product. तर मी परत एकदा रिपीट करतो, आपण 5th पॉइंट मध्ये और 6th पॉइंट मध्ये आपण असं म्हणलं, टू फुलफिल द कंडिशन्स यूज इन द केमिकल रिएक्शन सच एज द टेम्परेचर, प्रेशर,
presence of the catalyst. All these conditions are written either above or below the arrow which is placed in between the reactant and the product. Reactant प्रोडक्टच्या मध्ये जो arrow असतो त्याच्यावरती किंवा खाली आपण या कंडिशन लिहू शकतो. अँड फायनली मित्रांनो शेवटचा आहे special information of names of reactant and products are written below their formulae. एखाद्या केमिकल रिएक्शन मध्ये जे आपल्याला रिएक्टंट्स आणि प्रोडक्ट्स मिळालेले आहेत त्यांचे जे नेम्स असतील किंवा जे काही स्पेशल इन्फॉर्मेशन असेल, जसं की आपण समजा HCl वापरत असू, H2SO4 वापरत असू, तो जर कोल्ड असेल और हा जर कॉन्सन्ट्रेटेड असेल, डायल्यूट असेल, तर ते त्यांच्या खाली आपल्याला मेन्शन करणं अपेक्षित असतं. तर आपण लास्टच्या पॉइंट मध्ये सांगितलं special information or names of reactant or products are written below the symbols or the names of that substances. एक एक्झाम्पल पाहू आपण, कॉपर प्लस नायट्रिक ऍसिड HNO3. मित्रांनो आता कॉपर सॉलिड इन स्टेट, आपण नायट्रिक ऍसिड जो घेत आहोत तो ऍक्वियस इन फॉर्म आहे, ऍक्वियस. When this copper is treated with the aqueous nitric acid, it gives the copper nitrate and nitrogen dioxide gas. आपल्याला कोण मिळतोय? कॉपर नायट्रेट, नायट्रोजन डायऑक्साइड अँड दी वॉटर. मित्रांनो मी मुद्दाम ही रिएक्शन बॅलन्स करून मांडलेली नाही किंवा आणखी मला बरेच गोष्टी याच्यामध्ये मांडायच्या आहेत. कॉपर हा कोणत्या स्टेट मध्ये मांडला आपण? सॉलिड स्टेट मध्ये. When this copper is treated with the aqueous nitric acid which is concentrated. मित्रांनो याच्यामधली महत्वाची इन्फॉर्मेशन कोणती आहे? कॉन्सन्ट्रेटेड. मग आपण आता हेच म्हणत होतो द स्पेशल इन्फॉर्मेशन ऑर द नेम्स ऑफ रिएक्टंट अँड द प्रोडक्ट्स आर रिटन बिलो द फॉर्म्युले ऑफ द कंपाऊंड्स. तर आता फॉर्म्युलेच्या खाली तो कॉन्सन्ट्रेटेड आहे म्हणून मी ते कॉन्सन्ट्रेटेड म्हणलेलं आहे. आता मी या रिएक्शनला बॅलन्स करतो. When copper solid is treated with 4 times nitric acid aqueous, it gives the copper nitrate aqueous plus 2 times nitrogen dioxide gas plus H2O liquid. H4 आहेत म्हणून मी याला काय करणार आहे? 2 टाइम्स करणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आता ही जी केमिकल रिएक्शन आहे याच्यामधल्या मी सगळ्या कंडिशन फुलफिल केलेल्या आहेत. जसं की reactants are written on the, पहा मी आता याच्यामधल्या कंडिशन सांगतो. reactants are written on the left hand side of the equation, products are written on the right hand side of the equation. An arrow heading towards the product is written in between the reactant and the product. Then if more than one reactant or more than one product is present, then the plus sign is written in between this reactant or the products. ते सुद्धा आपण लिहिलंय. थर्ड पॉइंट मध्ये आपण सांगितलं होतं to make the equation more informative, the physical states of all the reactant and the products are mentioned at their symbols of, at the basis of the symbols of the reactants and the products. जसं की S for the solid, AQ for the aqueous, L for the liquid, G for the gaseous state. ओके फ्रेंड्स, या सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये मेन्शन केलेल्या आहेत. आणखी आपण असं म्हणलो होतं, इफ द स्पेशल इन्फॉर्मेशन सच एज दी names of the reactant or the products or the, if they are, the solutions are concentrated or the solutions are dilute, they are written below the formulae. जसं की मित्रांनो इथे कोण मिळालं तुम्हाला? कॉपर नायट्रेट. तर मी त्या फॉर्म्युलेच्या खाली नाव देतोय. नायट्रोजन डायऑक्साइड आणि वॉटर लिहिण्याची गरज नाही, मेन आपण नाव देत असतो. जसं की कॉपर व्हेन ट्रीटेड विथ द कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ऍसिड, इट गिव्स द कॉपर नायट्रेट प्लस नायट्रोजन डायऑक्साइड प्लस H2O. आणि सेकंड रिएक्शन आहे मित्रांनो, when copper is treated with dilute nitric acid. मित्रांनो या रिएक्शनचं मी इम्पॉर्टन्स ही रिएक्शन लिहून झाल्यानंतर सांगतोय. when copper is treated with dilute nitric acid, it gives the copper nitrate plus nitric oxide, copper nitrate plus nitric oxide plus water. तर मित्रांनो आता आपण या इक्वेशनला बॅलन्स करत आहोत. 3 टाइम्स कॉपर, 8 टाइम्स नायट्रिक ऍसिड, इट गिव्स, आता कॉपर 3 टाइम्स दिसतोय, 3 टाइम्स कॉपर नायट्रेट प्लस इथे पहा नायट्रोजन 3 2 जा 6 6 गेलेत म्हणजे 2 टाइम्स नायट्रिक ऑक्साइड प्लस
H2O, H किती देते 8 टाइम्स, म्हणजे आपल्या इथे करावं लागणार आहे 4 टाइम्स. तर अशा प्रकारे आपण हे इक्वेशन बॅलन्स केलेलं आहे. आता लक्षात घ्या, बोर्डसाठी ही जी रिएक्शन आहे ही व्हेरी मोस्ट टाइम पी मध्ये येते. या दोन्ही रिएक्शन या व्हेरी मोस्ट टाइम पी मध्ये येतात. आपल्याला याच्यावरती असा एक क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, व्हॉट इज द ऍक्शन ऑफ डायल्यूट अँड कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ऍसिड ऑन दी कॉपर. कॉपर वरती डायल्यूट आणि कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ऍसिडची रिएक्शन काय होऊ शकते, हे आपल्याला 2 मार्क्ससाठी एक्झाम मध्ये विचारलं जाऊ शकतं. हे रिएक्शन्स व्यवस्थित पाहून घ्या. मी परत एकदा रिपीट करतो. कॉपर when it is treated with the concentrated, जसं आपण कॉपरची रिएक्शन कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ऍसिड बरोबर करतोय तेव्हा आपलं बॅलन्सिंग साठी आपण HNO3 4 टाइम्स घेतलेला आहे. मिळणारा प्रोडक्ट कॉपर नायट्रेट CuNO3 ट्वाइस, कारण कॉपरची व्हॅलेन्सी 2 आहे म्हणून CuNO3 ट्वाइस, नायट्रोजन डायऑक्साइड प्लस वॉटर. मित्रांनो लक्षात घ्या, फार महत्वाचा मुद्दा, ज्यास आपण कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ऍसिड बरोबर रिएक्शन करतोय, बाहेर पडणारा जो गॅस आहे तो नायट्रोजन डायऑक्साइड आहे, आणि जर आपण डायल्यूट नायट्रिक ऍसिड बरोबर रिएक्शन केली तर बाहेर पडणारा गॅस हा नायट्रिक ऑक्साइड आहे. हे आपल्या कोरिलेटेड टर्म्स मध्ये विचारलं जाऊ शकतं. क्वेश्चन असा असू शकतो, कॉपर प्लस कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ऍसिड असं दिलं जाऊ शकतं. नायट्रोजन डायऑक्साइड डबल कोलन, इथे आपलं विचारलं जाऊ शकतं कॉपर प्लस डायल्यूट नायट्रिक ऍसिड आणि डॅश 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 डॅश. तर मित्रांनो आपला आन्सर काय असणार आहे, कॉपरची कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ऍसिड बरोबर रिएक्शन केली आपल्याला कोणता गॅस बाहेर पडलेला पाहायला मिळाला, नायट्रोजन डायऑक्साइड. पण जर डायल्यूट बरोबर रिएक्शन केली तर कोणता गॅस बाहेर पडणार आहे, नायट्रिक ऑक्साइड, आणि हे आपलं आन्सर असेल. ओके मित्रांनो, या रिएक्शन फार महत्वाच्या होत्या. मी परत एकदा रिपीट करतो, व्हेरी मोस्ट टाइम पी रिएक्शन्स आहेत बोर्डच्या दृष्टीने. रिएक्शन तुम्ही कशा मांडणार पहा. when copper is treated with concentrated nitric acid, concentrated आपण फक्त असं लिहू शकतो CONC डॉट concentrated nitric acid HNO3, काय मिळतं मित्रांनो हे आपल्याला फिक्स माहिती आहे ना. जर कॉन्सन्ट्रेटेड असेल तर कॉपर नायट्रेट हा फिक्स, तो लिहा अगोदर. त्यानंतर आपल्याला माहिती आहे कॉन्सन्ट्रेटेड असेल तर कोणता गॅस बाहेर पडतो, नायट्रोजन डायऑक्साइड, आणि त्याचबरोबर आपल्याला काय मिळत असतं, वॉटर. झालं. मग हे लिहिल्यानंतर एक आयडिया फक्त लक्षात ठेवा, मी ज्यावेळेस कॉन्सन्ट्रेटेड बरोबर रिएक्शन करणार आहे कॉपरची त्यावेळेस HNO3 हा किती टाइम्स असतो, 4 टाइम्स. हा जर तुम्ही 4 टाइम्स दिला तर मोस्टली हे सगळं इक्वेशन आपल्याला बॅलन्स करता येऊ शकतं. फक्त एवढंच लक्षात ठेवा, कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ऍसिड बरोबर कॉपरची रिएक्शन करताना हा जो आपला नायट्रिक ऍसिड तो 4 टाइम्स केला, तर मला सांगा आता नायट्रोजन किती 4, इथे नायट्रोजन किती गेले 2, म्हणजे किती शिल्लक राहिले आपल्याकडे 2, याला करायचं आपण 2. ओके डन. ऑक्सिजन चेकआउट करून पहा बॅलन्स आहे की नाही. 3 2 जा 3 4 जा 12 ऑक्सिजन इथे लेफ्ट साइडला आहेत. राईट साइडला ऑक्सिजन पहा 3 2 जा 6 2 2 जा 4 4 प्लस 6 10. इथे किती आलाय फक्त 1, मग काय करतो मी याला ट्वाइस, ते झाले 12. आता हायड्रोजन पहा 4 हायड्रोजन 2 2 जा 4, इक्वेशन बॅलन्स झालं. किती इझी झालं मित्रांनो. मेन मुद्दा काय होता, कॉपरची रिएक्शन कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ऍसिड बरोबर केली की आपल्याला कोण मिळतो, कॉपर नायट्रेट, आणि बाहेर कोणता गॅस पडणार आहे, नायट्रोजन डाय ऑक्साइड. आता जर मी कॉपरची रिएक्शन डायल्यूट नायट्रिक ऍसिड बरोबर जर करणार असेल, मिळणारा प्रोडक्ट माझा फिक्स आहे, कॉपर नायट्रेट हा मेन प्रोडक्ट आहेच, हा सॉल्ट मिळतो कॉपरचा, जसं इथे सॉल्ट मिळालेला आहे. पण जर डायल्यूट असेल तर इथे आपल्याला कोणता गॅस बाहेर पडतो, नायट्रिक ऑक्साइड प्लस वॉटर फिक्स आहे. फक्त कम्पेअर करा मित्रांनो, हे फार इझी जाईल आपल्याला लक्षात ठेवायला. ओके. आता पहा, मी काय लक्षात ठेवलं होतं, जर कॉन्सन्ट्रेटेड बरोबर असेल तर HNO3 ला 4 टाइम्स करा. पण जर आपल्याकडे आपली रिएक्शन कॉपरची डायल्यूट HNO3 बरोबर असेल तर तुम्ही लक्षात काय ठेवायचंय, कॉपर घ्यावा लागतो आपल्याला 3 आणि HNO3 घ्यावा लागतो 8. हे जरी एवढं लक्षात ठेवलं तर हे पुढचं बॅलन्स करता येईल. कॉपर इथे 3 आहे म्हणजे नक्कीच याला आपल्याला 3 टाइम्स करावं लागेल. आता पहा, नायट्रोजन किती झाली इथे 2 3 जा 6, नायट्रोजन 2 3 जा इकडे मल्टिप्लिकेशन आहे 3 2 जा 6. मग मला काय करावं लागेल, इथे टोटल किती पाहिजे नायट्रोजन तुम्हाला 8, इथे 6 गेले, मग मी याला करतो ट्वाइस, झाले हे 3 2 जा 6 प्लस 2 8 नायट्रोजन. आता पहा ऑक्सिजन चेकआउट करा, 8 3 जा 24, इथे 3 2 जा 6 6 3 जा 18 18 प्लस 2 20, किती रिमेनिंग आहेत 4, मी इथे केलं 4, झालं 4
आणि हे 24 ऑक्सिजन, हायड्रोजन 4 टू द 8, इथेही 8. अशा प्रकारे आपण रिएक्शन बॅलन्स केलेली आहे. तर मित्रांनो, आपण फार महत्वाचा मुद्दा पाहिला. एक्झाम मध्ये विचारला जाऊ शकणारा व्हेरी मोस्ट टाइम पी क्वेश्चन म्हणतोय आपण याला. तो क्वेश्चन असा असणार आहे, एक्सप्लेन द इफेक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ऍसिड अँड डायल्यूट नायट्रिक ऍसिड ऑन दी कॉपर. आणि कोरिलेटेड टर्म्स मध्ये कसं विचारलं जाऊ शकतो मी तुम्हाला ते एक्सप्लेन केलेलं आहे. कॉपर विथ द कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ऍसिड हा फिक्स आहे, कॉपर नायट्रेट दोन्हीकडे फिक्स आहे. पण जर कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ऍसिड असेल तर आपल्याला मिळणारा साइड प्रोडक्ट आहे नायट्रोजन डायऑक्साइड गॅस, आणि जर आपल्याला डायल्यूट HO3 वापरला तर मिळणारा साइड प्रोडक्ट असणार आहे नायट्रिक ऑक्साइड गॅस, NO गॅस. मित्रांनो, आता आपण पुढे जातोय. आपल्याला टेक्स्टबुक मध्ये ट्राय दिस मध्ये विचारलेले पहा. ट्राय दिस मध्ये पहा, ऍपरेटस, टेस्ट ट्यूब, कोनिकल फ्लास्क, बॅलन्स आणि केमिकल सोडियम क्लोराइड आणि सिल्वर क्लोराइड म्हणलंय. मित्रांनो, याच्यामध्ये ते काय म्हणतायत, टेक द सोडियम क्लोराइड सोल्युशन इन अ कोनिकल फ्लास्क अँड सिल्वर नायट्रेट सोल्युशन इन अ टेस्ट ट्यूब. एक कोनिकल फ्लास्क घेतलाय आपण, ओके. त्या कोनिकल फ्लास्क मध्ये आपल्याला काय घ्यायला सांगितलेलं आहे, सोडियम क्लोराइड, NaCl. एक टेस्ट ट्यूब घेतोय आपण, आणि या टेस्ट ट्यूब मध्ये आपल्याला घ्यायला सांगितलेलं आहे सिल्वर नायट्रेट म्हणजे AgNO3. बर, पुढे टाय थ्रेड टू द टेस्ट ट्यूब अँड इन्सर्ट इट केअरफुली इनटू द कोनिकल फ्लास्क. तर याला एक थ्रेड बांधून आपण या कोनिकल फ्लास्क मध्ये टाकणार आहोत. बर, मग वे द कोनिकल फ्लास्क विथ द हेल्प ऑफ बॅलन्स. बॅलन्सच्या साहाय्याने ज्यावेळेस टेस्ट ट्यूब आपण इथे आतमध्ये ठेवणार आहोत त्यावेळेस आपण याचं वेट करणार आहोत विथ द हेल्प ऑफ दी बॅलन्स. बॅलन्सच्या साहाय्याने आपण वेट करून घेतलं, डन. नंतर काय विचारतायत आपल्याला, नाव टिल्ट द कोनिकल फ्लास्क अँड मिक्स द सोल्युशन प्रेझेंट इन द टेस्ट ट्यूब. आता ती जी टेस्ट ट्यूब आहे ती टिल्ट करा आणि सोल्युशन याच्यामध्ये ऍड करा आणि नंतर परत एकदा त्यांचं वेट करा. तर तुम्हाला काय पाहायला मिळेल, तर मित्रांनो अतिशय सिंपल कन्सेप्ट आहे. तुम्हाला ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन मध्ये विचारला जाऊ शकतो हा क्वेश्चन. जसं की आपल्याला विचारलं जाऊ शकतं केमिकल इक्वेशन लिहा. तर पहा, आपल्याकडे कोण होता, आपला सोडियम क्लोराइड आणि सिल्वर नायट्रेट आहे. मी इथून सुरुवात करतो. सोडियम क्लोराइड आणि सिल्वर नायट्रेट AgNO3, ऍक्वियस, ओके, डन. मित्रांनो, तुम्हाला मी फार सोप्या मेथड शिकवल्या होत्या. पहिला जो इलेमेंट असतो त्याला A म्हणा, दुसऱ्याला B म्हणू, A दुसऱ्याला पण B म्हणू. झालं तर याचा A याच्या B बरोबर AgCl प्लस NaNO3, किंवा मी सॉलिड म्हणजेच मी याला प्रेसिपिटेटिव्ह म्हणून असं दाखवू शकतो, ऍक्वियस. तर मित्रांनो, या प्रकारे आपण केमिकल रिएक्शन दिलेली आहे. पुढे आपल्याला जर असं विचारलं, डज द मासेस ऑफ द रिएक्टंट बिफोर द रिएक्शन अँड आफ्टर द रिएक्शन, मास ऑफ द प्रोडक्ट आफ्टर रिएक्शन आर इक्वल ऑर डिफरंट. म्हणजेच रिएक्शन होण्याच्या अगोदर रिएक्टंटचं मास आणि रिएक्शन झाल्यानंतर मिळणाऱ्या प्रोडक्टचं मास सेम असतं का डिफरंट. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, अकॉर्डिंग टू लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ mass neither be created nor be destroyed. It means that the masses of reactant and the products are equal. Yes, the masses of reactant and the products are equal. दोघांचे masses कसे असणार आहेत, सेम असणार आहेत. पुढे आपल्याला जर विचारलं, राईट द वर्ड इक्वेशन फॉर दिस, यासाठी वर्ड इक्वेशन लिहा. तर अतिशय सिंपल, NaCl म्हणजे कोण, सोडियम क्लोराइड, प्लस AgNO3 म्हणजे कोण, सिल्वर नायट्रेट. इट गिव्स AgCl म्हणजे कोण, सिल्वर क्लोराइड, आणि सोडियम नायट्रेट NaO3 म्हणजे कोण, सोडियम नायट्रेट. तर आपण वर्ड इक्वेशन लिहिलं, आपण केमिकल इक्वेशन लिहिलं. त्यानंतर आपण याच्यामध्ये मास चेंज होत नाही हे सुद्धा आपण सांगितलेलं आहे. आणि फायनल जर आपल्याला विचारलं, व्हॉट आर द युजेस ऑफ द सिल्वर नायट्रेट, तर सिल्वर नायट्रेटचे आपल्याला युजेस जर द्यायचे असतील तर it is used in uses of silver nitrate. It is used in the
ओटर्स इंक. मित्रांनो, मतदान करताच्या वेळेस आपल्या बोटाला जी शाई लावली जात असते ते ओटर्स इंक मध्ये यूज केलं जातं. इट इज यूज इन द इन्फंट आय ड्रॉप. इन्फंट आय ड्रॉप. इन्फंट म्हणजेच माहिती तुम्हाला नवजात इन्फंट जे असतं, ओके, इन्फंट आय ड्रॉप मध्ये वापरलं जात असतं. पुढे इट इज यूज टू हील द माउथ अल्सर्स. मित्रांनो, सिल्वर नायट्रेट हा माउथ अल्सर्स हील करण्यासाठी वापरला जात असतो. इट इज यूज इन द इलेक्ट्रोप्लेटिंग प्रोसेस ऑफ द मेटल. तर आपण आता एक ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन अभ्यासला मित्रांनो, की ज्याच्यामध्ये आपण आपल्याला सोडियम क्लोराईड आणि सिल्वर नायट्रेट मिक्स करायला सांगितले आणि बिफोर मिक्सिंगच्या अगोदरचं मास आणि आफ्टर मिक्सिंगचं मास चेकआउट करायला सांगितलं. तर आपल्या लक्षात आलं बिफोर मिक्सिंग जे रिएक्टंटचं मास होतं तेवढंच मास कोणाच होतं, प्रोडक्टचं. आणि म्हणून आपण सांगितलं इट ओबेज द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. त्यानंतर आपण केमिकल इक्वेशन मांडले यासाठी, या चेनसाठी. त्यानंतर आपण त्याचं वर्ड इक्वेशन मांडलं आणि फायनली आपण सिल्वर नायट्रेटचे युजेस सांगितले. Silver nitrate is used in the otter sink. Second one, silver nitrate is used in the infant eye drop. Infantच्या eye drop मध्ये वापरला जात असतो. Third, it is used to heal the mouth ulcer. तोंडामध्ये ज्या जखमा वगैरे होत असतात, अल्सर जे होत असतात ते क्युअर करण्यासाठी, हील करण्यासाठी. लास्ट वन, it is used in the electroplating process of the metals. ओके फ्रेंड्स, तर आपण आजच्या लेक्चर मध्ये अभ्यासलं different sign conventions used while writing the chemical equation. Then most important reactions, effect of concentrated HNO3 and effect of dilute HNO3 on the copper, and finally one activity based question. In tomorrow's lecture, उद्याच्या लेक्चर मध्ये मित्रांनो आपण अभ्यासणार आहोत सर्वात महत्त्वाचा पॉइंट या चॅप्टर मधील, तो म्हणजेच हाऊ टू बॅलन्स द केमिकल इक्वेशन. केमिकल इक्वेशन किंवा केमिकल रिएक्शन बॅलन्स कशा करायच्या. ओके फ्रेंड्स, थँक्स.